नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी एकदम भन्नाट रेसिपी घेऊन आली. आमच्या कोकणातली स्पेशल रेसिपी आहे आणि आमच्या कोकणात घरोघरी ही रेसिपी बनली जाते. मुलांच्या टिफिनसाठी तर योग्य रेसिपी आणि झटपट पण तयार होते. चला आपण ही रेसिपी कशी बनवली ती पाहूया. त्यासाठी मी घेतलेले रेशनचे तांदूळ हे रात्रीच मी भिजत ठेवले होते. तुम्ही अंदाजप्रमाणे घेऊ शकता 2 वाटी, 3 वाटी. मी तांदूळ 2-2.5 वाटी घेतलेले आहे तांदूळ. तर हे रात्रभर भिजत ठेवायचे. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे तांदळाचं पाणी फेकून द्यायचं आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपल्याला ह्याला मिक्सरला बारीक पेस्ट म्हणजे एकदम बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं बघा या पद्धतीमध्ये. तर पाण्याचा अंदाज तुम्हाला मी दाखवते. आता आपण फक्त वाटताना पाणी घातलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळं मी हे बॅटर बारीक करून घेतलेलं आहे. छोटासा पेला घ्यायचा आहे आणि हे आपल्याला बॅटर एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हे कसं असतं अंदाज आपल्याला पाण्याचा कळला जातो. आता आपण बघा हे एकदम असं जाडसर आहे. तर आपल्याला हे काय करायचं आहे, थोडंसं पातळ पाहिजे. तर बघा ह्या पद्धतीमध्ये मी पहिलं आधी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी 1 ग्लासभर पाणी आधी घातलेलं आहे. आधी बघायचं, तर बघा अजूनसुद्धा हे जाडसरच आहे. तर ह्यामध्ये मी अजून 1 ग्लासभर पाणी घालणार आहे. अर्धं थोडं आधी घातलं आहे आणि अर्धं परत घालणार आहे मी. हे बघा. ग्लासमध्ये जो अर्धं पाणी उरलं होतं ते सुद्धा मी घातलेलं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा. तर आता हे तयार आहे. आधीसुद्धा मी मिक्सरला वाटताना पाणी वापरले. त्यामध्ये पण 2 ग्लास पाणी वापरलं होतं मी आधी आणि हे 2 ग्लास नंतर मी वापरले. असे करून मी 4 ग्लास पाणी वापरलेलं आहे. मध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर अंदाज कळत नसेल पाण्याचा तर काय करायचं आहे, आधी ना थोडं जाडसरच ठेवायचं आणि एक घावना काढून बघायचा. तर तो घावना वाटला तुम्हाला जाडसर झालेला कारण घावणे हे पातळ असतात, जास्त जाड नसतात. तर तो घावना काढून बघायचा. जास्त जाडसर तर थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी तुम्ही घातलात तरी पण चालेल नंतर. आता तुम्हाला मी घावणे काढून दाखवते. घावण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असला तरी चालेल. तर आता मी नॉनस्टिकच्या तव्यावर तुम्हाला घावना काढून दाखवते. त्यासाठी मी आधी पहिलं नॉनस्टिकच्या तव्याला आधी तेल लावून घ्यायचं आपल्याला. तेल लावून झाल्यानंतर तेलामध्ये ते बॅटर घ्यायचं आहे. बॅटर पहिलं कधी पण लक्षात ठेवा घावना काढताना एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला तो घालायचा आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे पातळ घावणे तयार करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीमध्ये मी हा पातळ घावना काढून घेतला. त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे आणि झाकण काढायचं आहे. झाकण काढून झाल्यानंतर एका बाजूनेच आपल्याला घावना भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी घावणे भाजले जात नाही आणि एका ताटावर आपल्याला हे घावणे काढून घ्यायचे. हा घावना थंड झाला की आपल्याला असं फोल्ड करून ठेवून द्यायचं आहे. जरासुद्धा हे घावणे चिटकत वगैरे नाही एकमेकांना. असे हे सडसडीत असे घावणे तयार होतात. असे सगळे घावणे आपल्याला काढून घ्यायचे बघा. जरासुद्धा एकसुद्धा घावना तुटलेला नाही आहे. फक्त व्यवस्थित तुम्ही हा बॅटर करायचा तयार. हे बघा. तयार आहे. झटपट तयार होणारे कोकणातले स्पेशल घावणे आणि रेशनच्या तांदळाने केलेले आहेत. गावठी तांदूळ असेल तर अजून पांढरे शुभ्रे असे हे घावणे तयार होतात. तर आता आपण त्याच्यावर खायसाठी एक चटणी करूया. त्यासाठी खोबरं घेतले, 2 लसणाच्या पाकळ्या, मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर. असं करून आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. चटणी तयार करून घ्यायची. साधी सोपी अशी चटणी आहे आणि झटपट असे मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी हे घावणे रेडी आहेत. त्याच्याबरोबर मस्त चटणी. आमच्याकडे कोकणामध्ये ना मस्त चाय, कोरी चाय आणि त्याच्याबरोबर घावणे. एक नंबरचा नाश्ता आहे आणि मुलांना तुमच्या नक्की हे घावणे आवडतील. ह्या पद्धतीतले साधे सोपे असे हे घावणे आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीतले घावणे नक्की रेडी करा. आवडतील तुम्हाला. आवडले असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.